जय शिवराय मित्रांनो, तुमचं आपल्या रन ग्राफिक्स यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण व्हॉट्सअप स्टेटस व्हिडिओ एडिटिंग बनवलेला आहे. तर तुम्हाला पण बनवायचं असेल तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. कारण इथून पुढे मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा ते तुमच्यापर्यंत पोहोचून जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी काइनमास्टर ॲपने बनवलेला आहे. जर तुमच्याकडे काइनमास्टर ॲप नसेल तर मी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तिथे मी दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करा आणि ह्या व्हिडिओसाठी जे काही मी मटेरियल यूज केलेलं आहे ते सुद्धा ते टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण एडिटिंगला सुरुवात करू. ये बादल की चादर में तारों के आंचल में छुप जाए हम पल दो पल, फलक तक चल साथ मेरे, फलक तक चल साथ चल, फलक तक चल साथ मेरे, फलक तक चल चल ऊंचा बारे. तर मित्रांनो, पहिल्यांदा आधी इथे क्रिएट न्यूवर टच करा. टच केल्याच्या नंतर 9.16 इंचचा रेशिओ सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्याच्या नंतर इथे ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आहे. ब्लॅक बॅकग्राऊंडची ड्युरेशन साईज 20 मी 9 ठेवत आहे, कारण आपला तेवढा स्टेटस होणार आहे. तर मित्रांनो, आता इथे लेअरवर जायचं आहे. लेअरवर जाऊन मीडियावर जायचं आहे आणि इथे जे मी तुम्हाला फोटो दिलेले आहे ते मी इथे ॲड करून घ्यायचं आहे. असे सर्वच फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. मी इथे फोटोज ॲड करून घेत आहे. मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण इथे आपण मराठीमध्ये एडिटिंग शिकत आहोत. त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. इथे आपले फोटो ॲड करून झालेले आहेत. तर मित्रांनो, आता इथे पहिले फोटोवर टच करून इथे इन ॲनिमेशन जे आहे ना ते इथे टच करायचं आहे. त्याच्यानंतर इथे स्कॅलअप जे ॲनिमेशन आहे त्याची ड्युरेशन साईज 1.5 वर ठेवायची आहे. त्याच्यानंतर इथे पहिल्या फोटोचं लास्टवर यायचं. त्याच्यानंतर इथे आउट ॲनिमेशन जे आहे त्याचे पण तसंच स्कॅलअप करून घ्यायचं आणि 1.5 असे ड्युरेशन साईज ठेवायचे. अशाच प्रकारे ह्या सर्व फोटोजना असे लावून घ्यायचे ॲनिमेशन. मी लावून घेत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला समजणार नाही. तर मित्रांनो, आपले इथे ॲनिमेशन लावून झालेलं आहे. त्याच्यानंतर तर मित्रांनो, आता इथे लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन इथे मी तुम्हाला व्हाईट अशी PNG दिलेली आहे
ती इथे तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्यानंतर इथे स्प्लिट स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे ब्लेंडिंगच्या ऑप्शनवर जाऊन इथे स्क्रीन करून टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथे अल्फा क्वालिटीच्या इथे यायचं आणि थोडी 84 ठेवत आहे इथे मी, म्हणजे आपलं ते 84 ठेवत आहे मी इथे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला मी बॅकग्राऊंड असं टेम्पलेट दिले आहे ब्लॅक स्क्रीनचं, ते तुम्ही ॲड करून घ्यायचं. ॲड केल्याच्यानंतर ब्लेंडिंगच्या ऑप्शनवर जाऊन स्क्रीन करून टाकायचं आहे. स्क्रीन केल्याच्यानंतर याची जरा झूम करून घ्यायचं आहे. झूम करून घ्यायचं इथे यायला. झूम केल्याच्यानंतर इथे ॲडजस्टमेंटच्या इथे जाऊन आपल्याला याच्यात थोडंसं सॅच्युरेशन वाढवून घ्यायचं आहे. सॅच्युरेशन वाढवून घेतल्याच्यानंतर इथे आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार झालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला सोप्या पद्धतीचे व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण आता ह्याला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे.